नमस्कार मैत्रिणींनो, साचीज मॉम किचन तर्फे तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा। आज आपण बनवणार आहोत दह्याची न फुटणारी कढी। चला तर मग साहित्य पाहूया। एक वाटी दही घेतलेलं आहे, घरचंच घेतलेलं आहे। थोडंसं आंबट हवं आहे कढी करण्यासाठी आपल्याला दही। हे 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे। ह्या 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 7-8 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा जिरे घेतलेले आहे, पाव चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत आणि पाव चमचा मोहरी घेतलेली आहे आणि थोडीशी कोथिंबीर। एक खडा गूळ घेतलेला आहे आणि 7-8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत। हे कढीसाठी लागणार आहे आपल्याला। आपण कढीमध्ये जे भजी टाकतो ते भजी करण्याचे साहित्य पाहूया। हे 1 वाटी बेसन घेतलेलं आहे, थोडासा ओवा घेतलेला आहे, हा खाण्याचा सोडा आहे, ही मिरची पावडर आहे आणि हे मीठ आहे। आता आपण सर्वप्रथम कढीसाठी लागणारी भजी करून घेणार आहोत, म्हणजे कढी केल्या लगेच आपल्याला त्यामध्ये भजी टाकता येतील। आता हे बेसन, ओवा थोडासा हातावरती चोळून घेतलेला आहे मी, मिरची पावडर पाव चमचा घेतला तरी चालेल, जास्त घ्यायची नाही। आता आपण हे सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया। थोडं पाणी टाकूनच आपण हे मिक्स करून घेणार आहोत, जास्त पाणी टाकायचं नाहीये। छान मिक्स करून झालेलं आहे। आता आपण ह्याला 5 मिनिटं झाकून ठेवूया। 5 मिनिटं झालेले आहेत। आता आपण झाकण खोलूया। आता आपण घेतलेला सोडा टाकूया। भजी करण्या अगोदरच सोडा टाकायचा, अगोदर सोडा टाकून ठेवायचा नाहीये। गॅसवरती आपण तेल तापत ठेवलं होतं, ते तापलेलं आहे। आता आपण भजी बनवून घेऊया। भजी छोटी छोटी बनवायची आहे, कारण कढीमध्ये टाकल्यानंतर ते फुगतात। गॅस मध्यमच ठेवलेला आहे। जास्त कलर बदली होईपर्यंत तळून घ्यायचे नाहीत भजी। भज्यांना छान हलकासा सोनेरी कलर आलेला आहे। आता आपण हे भजी काढून घेणार आहोत। आता आपण कढी करायला घेऊया। त्यासाठी मी 3 मिरच्या, लसूण आणि जिरे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे। आता हे वाटण आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया। त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण 1 वाटी घेतलेलं दही टाकूया। दोन चमचे घेतलेलं बेसन पीठ, पाव चमचे घेतलेली हळद, आता हे आपण मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत। हळद, दही आणि बेसनमध्ये वाटल्यामुळे आपल्या कढीला एकसारखा रंग छान येतो।
आता आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊ. आता थोडंसं पाणी टाकून आपण मिक्सरमध्ये पुन्हा फिरवून घेणार आहोत. गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, ते गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल टाकूया. 1-1.5 पळी तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी चांगली फुलली की आपण मेथीदाणे टाकणार आहोत. थोडासा कढीपत्ता, मिक्सरमध्ये फिरून घेतलेलं वाटण, हिंग सांगायचं राहिलं होतं, थोडासा हिंग. आपली फोडणी चांगली खरपूस झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकणार आहोत. मिक्सरमध्ये दही आणि बेसन, हळद टाकून वाटून घेतलेलं ते टाकूया. गॅस बारीकच ठेवलेला आहे मी. थोडं आणखीन पाणी टाकणार आहे. आता आपण मध्यम गॅसवरती थोडंसं आपलं बेसन शिजेपर्यंत असं पळीने हलवत हलवत शिजवून घेणार आहोत. सतत हलवत राहायचं आहे. आपली बेसन शिजेपर्यंत कढी चांगली उकळून घेतलेली आहे आपण. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत आणि 1 गुळाचा खडा. आपली न फुटणारी दह्याची कढी तयार आहे. थोडी कोथिंबीर, भजी. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. थोडा वेळ झालेला आहे. आता आपण झाकून खोलून पाहूया आपली कढी कशी झालेली आहे. आपली कढी खाण्यासाठी तयार आहे. आपली आंबट, गोड, तिखट आणि चवीला छान अशी दह्याची कढी तयार आहे. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मस्त रहा. धन्यवाद.